Hello everyone, welcome back to my channel. So yes, this video is specially for those students who are requesting to post like more videos on certain subjects आणि notes वगैरे जे माझ्याकडे मागतात. So yes, first of all, let me tell you all, let me inform you all की मी क्लासेस घेते. लॉच्या विद्यार्थ्यांचे मी क्लासेस घेते, म्हणजे मी त्यांना शिकवते. आपल्याकडे बरेचसे क्लास 1, क्लास 2 ऑफिसर्स म्हणजे अगदी कमिशनर, कलेक्टर वगैरे यांचे ॲडमिशन्स आहेत माझ्याकडे. हे विद्यार्थी माझ्याकडे म्हणजे हे जे मोठमोठ्या पोस्टवरचे जे लोक आहेत ना, हे माझ्याकडे विद्यार्थी म्हणून येतात शिकायला. ठीक आहे. आता माझा हा व्यवसाय आहे. क्लासेस काय आहे? इट इज माय बिझनेस. आय एम अर्निंग फ्रॉम देअर. हे सगळे लोक माझ्याकडे फी पे करतात. ठीक आहे. फॉर व्हॉट एव्हर आय टीच देम. जे कुठले तुमचे विषय आहेत ना, आता बरेच बघा, आता तुमची थर्ड इयरची एक्झाम आहे. खरं तर LL.B थर्ड इयरच्या एक्झाम्स चालू आहेत आणि त्यातल्या त्यात लँडलॉज जो विषय आहे, लँडलॉजसाठी फार काही त्या ठिकाणी जास्त व्हिडिओज मला वाटतं यूट्यूबवर नाही आहेत काही कुणाच्या, आणि त्यामुळे मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी ना पर्सनली पण कॉल मेसेज केलेले आहेत. कारण आपल्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी नंबर दिलेला आहे माझा, पण तो नंबर जो आहे लक्षात घ्या, मी माझा नंबर यूट्यूबवर कशाकरता दिला आहे की ज्यांना माझे क्लासेस जॉईन करायचे असतील तर ते मला संपर्क करू शकतील, याकरता मी नंबर दिलेला आहे. त्यात बरेच विद्यार्थी नोट्स पण मागतात. आता फक्त तुम्ही आता तुमच्या सिटीमध्ये पण कुठले लॉचे क्लासेस वगैरे असतील किंवा कुठले पण XYZ क्लासेस तुम्ही आत्तापर्यंत जे शिक्षण घेतलं आहे, तुम्ही त्यांना असं म्हणू शकता का की आम्ही तुमचे क्लासेस नाही जॉईन करत, पण तरी तुम्ही आम्हाला नोट्स द्या, तरी तुम्ही आम्हाला फ्रीमध्ये शिकवा? नाही ना. सेम वे मी सुद्धा, म्हणजे माझा क्लासेस जे आहे, दिस इज माय बिझनेस, इट इज माय अर्निंग सोर्स. आणि मग तो जो अभ्यासक्रम मी तिथे शिकवते, जर मी यूट्यूबवरती फ्रीली अवेलेबल केला, तर मग त्या विद्यार्थ्यांसोबत अन्याय नाही का, जे माझ्याकडे फी भरतात, हू आर पेईंग फॉर दॅट थिंग टू मी. बाकी सगळ्यांना फ्रीमध्ये अवेलेबल करून, बरं फ्रीमध्ये अवेलेबल करून सुद्धा, आय मीन यूट्यूबकडनं तर मला काही पेमेंट भेटत नाही ना त्या गोष्टीचं. आय एम नॉट अर्निंग एनिथिंग फ्रॉम यूट्यूब. यूट्यूबकडनं ₹1ही मी घेतलेला नाही आहे. ठीक आहे. कारण म्हणजे आपला सबस्क्रायबर काउंट तर कमीच आहे ऑलरेडी, आणि त्यात किती तुम्ही, म्हणजे कितीतरी स्टुडंट्स असे पण आहेत की जे व्हिडिओज बघतात, त्याचा बेनिफिट बघतात, साधा लाईक पण नाही करत, एक कमेंट पण नसतो. खूप थोडे विद्यार्थी असे आहेत की जे लाईक करतात, कमेंट करतात. ह्याला की मी कुठल्याच व्हिडिओमध्ये असं म्हणत नाही की तुम्ही माझ्या कॉन्टेंटला लाईक करा, कमेंट करा, बट दॅट इज ते तुमची एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आय गेस, की जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचं शिकवणं आवडत असेल आणि त्याच्याने तुम्हाला बेनिफिट होत असेल, तर तुम्ही लाईक कमेंट करायला हवं. दॅट इज युअर नैतिक जबाबदारी. पण ते सुद्धा तुम्ही करत नाहीत. जर ते केलं तर यूट्यूब आपल्या चॅनलला, म्हणजे माझ्या व्हिडिओजला, माझ्या चॅनलला जो आहे एक पुश करेल. आपलं जे आहे जास्त लोकांपर्यंत आपल्या व्हिडिओज ज्या आहेत त्या पोहोचू शकतात. पण तसंही काही तुम्ही करत नाही. तुम्ही काही तुमच्या फ्रेंड्ससोबत पण शेअर करत नाही. मग मला जर इथनं काही मिळत नाही आहे यूट्यूबवरनं, जर इफ आय एम नॉट गेटिंग एनिथिंग, तर वाय विल आय पोस्ट द स्टडी मटेरियल ऑन यूट्यूब, दॅट टू फ्री ऑफ कॉस्ट. बरं, त्यात दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी की मी दिवसभर इतकी बिझी आहे. सकाळी 10 ते रात्री 10:30, 11पर्यंत माझं काम चालतं. लिटरली झोपायला 1:30, 2, 2:30, कधी-कधी 3ही वाजतात. मी कुठून हा ॲडिशनल वेळ आणू की व्हिडिओज वगैरे रेकॉर्ड करणं आणि सगळं ते पोस्ट करणं? दॅट इज नॉट पॉसिबल फॉर मी, की तुम्ही कुठली तरी रिक्वेस्ट केली आणि मी लगेच ती फुलफिल केली. नो. आपले सेमिस्टर वाईज क्लासेस चालतात. ओके. ॲट अ टाईम 3 सेमिस्टरचे क्लासेस चालू असतात. तर 3 सेमिस्टरचे 5 वेगळे विषय, म्हणजे ॲट अ टाईम मी 15 विषय शिकवत असते. 15 विषयांचा अभ्यास, त्याचं नोट्स काढणं, त्यांचे लेक्चर्स घेणं, त्यांच्या क्वेरीज सॉल्व्ह करणं, हे अशी बरीचशी कामं असतात. आणि त्यामुळे मला नाही पॉसिबल की एव्हरी टाईम की फक्त दररोज व्हिडिओज बनवायचे आणि पोस्ट करायचं. अँड येस, आता जे विद्यार्थी माझ्याकडे क्लासेस जॉईन करतात ना, त्यांना मात्र आपण पूर्ण त्या ठिकाणी जे आहे मार्गदर्शन करतो. म्हणजे पेपर रायटिंग कसं करायचं, लाईक युअर आन्सर रायटिंग, त्यानंतर म्हणजे एक प्रेझेंटेशन, एव्हरीथिंग त्याचं कॉन्टेंट कसे असले पाहिजे. शॉर्टकट्स देतो आपण आन्सर लक्षात ठेवण्यासाठी. जे सिनॉप्सिस असतात ना, आपले लेंदी आन्सर्स असतात खूप, तर त्याचे सिनॉप्सिस जो आहे तो कसा लक्षात ठेवायचा, ह्याच्याकरता आपण शॉर्टकट देतो. त्यानंतर केस लॉज कशा लक्षात ठेवायच्या. केस लॉज अक्षरशः म्हणजे असं आपण गोष्टीसारखं सांगतो एखाद्या, त्याच्यामुळे मुलांना लगेच त्या केसेस ज्या आहेत त्या लक्षात राहतात नावासहित. देन
माझे स्वतःचे, आता मी स्वतः माझं कॉलेजमध्ये टॉप केलं आहे. मी LL.B मध्ये टॉप केलं आहे आणि मला कोणाचाही काही एक सपोर्ट नव्हता. ना कुठले क्लासेस होते, ना कुठलं असं कुठल्या सीनियरचं मार्गदर्शन, काही नाही. मी स्वतः सेल्फ स्टडी करूनच हे सगळं जे आहे ते अचीव्ह केलं आहे. तर मी स्वतः बीइंग अ टॉपर ऑफ माय कॉलेज आणि मी थ्रू आउट टॉपर होते, लाइक एंटायर थ्रू आउट LL.B. तर माझे जे शेवटच्या वर्षाच्या उत्तरपत्रिका आहेत, याच्या फोटोकॉपीजसुद्धा मी तुम्हाला दाखवते, की कशा पद्धतीने तुम्ही आन्सर लिहिलं पाहिजे, काय लेंथ मेंटेन केले पाहिजे. हे असं मी सगळं एक पर्सनल गाईडन्स जे आहे माझ्या विद्यार्थ्यांना भेटतं, जे माझ्याकडे जॉइन करतात, ठीक आहे, ऑनलाईन क्लासेस. आणि असं काही नाही आहे, की ऑनलाईनमध्ये समजेल किंवा नाही समजणार, किंवा कशा पद्धतीचं टीचिंग असेल वगैरे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, तर तुम्ही सुद्धा माझा एखादा डेमो लेक्चर जो आहे तो अटेंड करून बघू शकता आणि माझे जे इतर विद्यार्थी आहे त्यांच्याकडनं पण तुम्ही फीडबॅक घेऊ शकता अँड देन यू कॅन डिसाईड वेदर यू वॉन्ट टू जॉइन ऑर नॉट. पण असं एकदमच तुम्ही माझ्याकडे प्लीज नोट्स मागू नका, कारण माझे नोट्स खास माझ्या विद्यार्थ्यांसाठी बनवलेले असतात मी. कारण दे आर पेइंग मी, दे आर हार्ड अर्न्ड मनी, है ना. ते मला त्यांचा कष्टाने कमवलेला त्यांचा पैसा जर ते माझ्याकडे देत आहे एक कुठल्या अपेक्षेने, है ना, तर मी ती पूर्ण केली पाहिजे. तर माझे नोट्स जे आहे फक्त आणि फक्त माझ्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि माझे जे लेक्चर्स पण आहे त्यांच्याकरता आहे. त्या व्यतिरिक्त काही व्हिडिओज ऑलरेडी यूट्यूबवर आहेत, कारण मी स्वतः LL.B जेव्हा शिकत होती तेव्हा मी ते व्हिडिओज बनवून टाकले आहे आणि काही व्हिडिओज तुम्हाला आता रिसेंटली पण ज्या मिळत आहेत, तर ते माझ्या विद्यार्थ्यांना जेव्हा म्हणजे आमचं लेक्चरचा टायमिंग जो आहे, कुठे कमी पडत असेल वेळ आम्हाला किंवा काही इतर काही कारण असेल, तर त्यावेळेला मी व्हिडिओ रेकॉर्ड करून ते यूट्यूबवर टाकते. कारण एवढ्या लेंदी व्हिडिओज जे आहे ते मला त्यांना ग्रुपमध्ये शेअर करता येत नाही म्हणून, आणि त्या व्हिडिओजचा बेनिफिट तुम्हालासुद्धा होतो. तर येस, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील, तुम्हाला माझं शिकवणं आवडत असेल, कारण बघा पूर्ण यूट्यूबवरती मला नाही वाटत मराठीमध्ये कोणी लॉ शिकवत आहे. मेहनत लागते त्याला खूप, ठीक आहे. इट इज नॉट दॅट इझी टास्क. तर तुम्हाला आवडत असतील माझ्या व्हिडिओज, तर तुमच्या म्हणजे कमेंट थ्रू किंवा इतर गोष्टी थ्रू, लाईक वगैरे कमेंट थ्रू याच्यातनं कळू द्यात. अर्थात तो काय मी फोर्स नाही करत, बट येस, तुम्हाला सगळा सिलेबस हवा असेल तर ऑप्शन हाच आहे, की यू हॅव टू जॉइन माय क्लासेस. आता पण रिव्हिजन चालू आहे 3rd इयरसाठी. तुम्ही रिव्हिजन साठी सुद्धा जॉइन करू शकतात. बट डोंट एक्सपेक्ट एनिथिंग फ्रॉम मी, जस्ट फ्री ऑफ कॉस्ट. सगळं जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट नाही येऊ शकत, कारण मलासुद्धा फ्रीमध्ये कोणी शिकवलेलं नाही आहे. आय नीड टू बाय दिस बल्की बुक्स फॉर the entire study and all. So yes, this was all. I hope now you have understood की मी सगळ्याच व्हिडिओज का नाही टाकत किंवा का नाही टाकू शकत. चलो.